शाळा कणकवली क्रमांक 3. आज मी एक कविता तयार केली आहे, ती तुमच्यासमोर सादर करते. माझ्या कवितेचे नाव आहे माझी आई. आई माता तू जन्मदात्री, लहानपणी आजारी असताना तूच जागायचीस रात्री. आई माता तू जन्मदात्री, लहानपणी आजारी असताना तूच जागायचीस रात्री. दुधावरची काढून देतेस मला साई, बोलायला लागल्यावर पहिली साथ तुलाच घातली मी आई. बोलायला लागल्यावर पहिली साथ तुलाच घातली मी आई. नाव तुझे छाया नावाप्रमाणेच तुझी मी सावली. नाव तुझे छाया नावाप्रमाणेच तुझी मी सावली. मी तुझी लेक तू माझी माऊली. मी तुझी लेक तू माझी माऊली. माझी पहिली गुरु तू माझे सर्व काही. माझी पहिली गुरु तू माझे सर्व काही. शाळेतून घरी आल्यावर नजर तुलाच शोधत राही. शाळेतून घरी आल्यावर नजर तुलाच शोधत राही. आई तुझ्या कुशीत आल्यावर जगाचा विसर मला पडतो. आई तुझ्या कुशीत आल्यावर जगाचा विसर मला पडतो. तुझ्या सोबत नवीन गोष्टी शिकताना साऱ्या जगाचा आनंद मिळतो. तुझ्या सोबत नवीन गोष्टी शिकताना साऱ्या जगाचा आनंद मिळतो. इतक्या वेदना माझ्यासाठी सहन केल्यास, 9 महिने पोटात सांभाळून जन्म मला दिलास. 9 महिने पोटात सांभाळून जन्म मला दिलास. लावल्यास चांगले सवयी केलेच चांगले संस्कार. लावल्यास चांगल्या सवयी केलेच चांगले संस्कार. म्हणूनच आज झाले मी हुशार. म्हणूनच आज झाले मी हुशार. शाळा सुटल्याची वेळ झाल्यावर तू वाट माझी पाही. शाळा सुटल्याची वेळ झाल्यावर तू वाट माझी पाही. म्हणूनच म्हणतात आई समान या जगात कोणीही नाही. म्हणूनच म्हणतात आई समान या जगात कोणीही नाही. धन्यवाद.